नमस्कार मंडळी, खाऊ प्रेमीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। रेसिपीज, फूड ब्लॉग, मोटिवेशन, ट्रॅव्हल ब्लॉग हे सगळं बघण्यासाठी खाऊ प्रेमीला सबस्क्राइब। रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं असा सगळ्यांचाच प्रश्न असतो। असा नाश्ता बनवायचा जो खायला एकदम चविष्ट, बनवायला सोपा आणि घरात लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील। चला तर मग अशीच एक सोपी रेसिपी बघूया जी पौष्टिक पण आहे, चविष्ट आहे। रवा टोमॅटो ऑमलेट झटपट बनते। तर एका बाउल मध्ये मी घेतलेला आहे 1 वाटी रवा आहे, अर्धी वाटी बेसन, 2 चमचे घेतलेले आहेत तांदळाचं पीठ, 1 पळी घेतलेला आहे दही किंवा 2 चमचे दही। आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालत एक बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे। पाणी थोडं थोडंच घालायचं, एकदम जास्त पाणी घालायचं नाही, त्यामुळे गिठुळ्या तयार होणार नाहीत। थोडं थोडं पाणी घातल्यामुळे एकसारखं बॅटर तयार होतं आपलं। आता तुम्ही बघू शकतात यात रवा आहे, रवा आपल्याला छान भिजू द्यायचा, तो फुलतो छान, त्यामुळे आपल्याला एक 15 मिनिट बॅटर आपल्याला रेस्टला ठेवून द्यायचं आहे। 15 मिनिट नंतर रवा व्यवस्थित फुललेला आहे, त्यामध्ये आपण टाकणार आहोत एक मीडियम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची, थोडंसं किसलेलं पाव चमचा आलं, 1 टोमॅटो बारीक चिरलेला आणि कोथिंबीर सुद्धा छान बारीक चिरून घ्यायची आहे। आता आपण हे सगळं आपल्या बॅटरमध्ये घालणार आहोत। मिरची मी मुद्दामून मोठी ठेवलेली आहे, जेणेकरून लहान मुलं जेव्हा खातात तेव्हा आपल्याला पटकन ती बाजूला करून ठेवता येते। बारीक चिरून टाकली तर ती काढायला मग समजत नाही। पाव चमचा घेतलेली आहे मी ओवा, त्या हातावर अशा चुरून घ्यायच्या आहेत, बेसन आहे ते बाधू नये त्याच्यामुळे, आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। भाज्या घातल्यामुळे हे बॅटर थोडंसं थिक होतं, घट्ट होतं, म्हणून आपल्याला त्यात परत पाणी घालायचं आहे। जर तुम्हाला या मिश्रणाचे अप्पे बनवायचे असतील तर या स्टेजला तुम्ही थोडंसं बेकिंग सोडा म्हणजे पाव चमचा बेकिंग सोडा टाकून किंवा इनो टाकून त्याचे अप्पे बनवू शकतात, पण आपल्याला ऑमलेट बनवायचं त्यामुळे आपल्याला पाणी लागणार आहे। थोडं थोडं करत मी पाणी घालणार आहे आणि मिक्स करत जाणार आहे। छान असं फेटून घ्यायचं त्याला। अजूनही तुम्ही खाऊ प्रेमीला सबस्क्राइब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राइब नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे लेटेस्ट सगळे व्हिडिओज तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळतील। तर एक पॅन मी तापत ठेवलेला आहे आणि त्यावर एक छोटी पळी तेल टाकून ते टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं। एकदा तवा तापला की थोडासा तो कमी करायचा मीडियम टू हाय मध्ये, म्हणजे आपलं पटकन जळणार नाही। 2 छोट्या पळ्या मी इकडे बॅटर टाकून व्यवस्थित सर्क्युलर मोशनमध्ये गोलाकार पसरवून घ्यायचा आहे। खूप जाडही नाही ठेवायचं आणि खूप पातळ तर ते होतच नाही जास्त पातळ। तर अशा प्रकारे व्यवस्थित आपल्याला पसरवून घ्यायचं आहे, जसं आपण डोशाला करतो। थोडं थोडं बाजूने तेल सोडलं की एक चव छान लागते आणि चिटकत सुद्धा नाही। आता 2 ते 3 मिनिटांनंतर खालून बाजू छान झालेली आहे, ती उलटवून घ्यायची। हे बघा, मस्तपैकी माझा रवा टोमॅटो ऑमलेट झटपट बनवून तयार झालेला आहे। अशाच प्रकारे मी बाकीचे सुद्धा करून घेईल। हे तुम्ही सॉस सोबत, चटणी सोबत, कशासोबत आवडेल त्याच्यासोबत खाऊ शकता, दह्यासोबत। तर मी इकडे माझा लहान मुलगा सुद्धा खातो, त्याला छोटे छोटे तुकडे करून देते मी, असे घास करून देते, जेणेकरून तो उचलून खातो। तर अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी खाऊ प्रेमीला सबस्क्राइब नक्की करा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा। थँक्यू।